तर नमस्कार मित्रांनो, मी मॅड इंदळकर आमच्या कोकण यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओत स्वागत असा. तर पावसाळी क्रिकेट, पावसाळी फुटबॉलची मॅची हे तर आपल्या खेळूचे लागतातच, कारण काय तो आपलं जन्मसिद्ध हक्का. मग भले क्रिकेट खेळताना पाऊस लागते, ऊन लागते, क्रिकेट तर खेळू गोवा. त्यानंतर आज म्हणजे आमका कालच समजलं की फुटबॉलची मॅची आपल्या कणकुलीत आजपासून सुरू होणारच. विद्या मंदिरच्या कॉलेज आहे त्या ग्राउंडवरती. तिकडे आम्ही प्रॅक्टिस वगैरे करू जात आहोत टेनिस क्रिकेटची. तर आज तिकडे मॅची असत फुटबॉलची. 10,000 रुपये प्रथम पारितोषिक असा. तर आपल्या शांतिदूतने आपली म्हणजे आपलीच शांतिदूत टीम असतात, तर त्यांच्याने आपली टीम दिलेली असा फुटबॉलच्या मॅचमध्ये. तर बघूया कशा प्रकारची फुटबॉलची मॅच खेळतात. आणि आता मी जेवून झालं आहे, फक्त काय जरासा चेंज करतो आहे, कारण का ते पाऊस लागतो किंवा चिक्कल विक्कल लागण्याची शक्यता असा. तर मग चला ह्या चेंज करून मी लगेच जाते विद्या मंदिरच्या ग्राउंडवरती. आपले पोरगे खाली वाट बघतात स्तंभाकडे. तर मग जाऊया पटकन पटकन. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय नाही तर तुमका मी तिकडेच जाऊन सांगते की आज एवढी गर्दी असतील आणि आपले सगळ्या वाडीतले पोरगे पण 100% येतील आहेत. तर मजा येतील, खूप मजा येतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ तुमका नक्की आवडत. तर चला मग माझ्यासोबत व्हिडिओवरती चालू राहा. लवकर लवकर जाऊया ग्राउंडवरती, चला. तर मित्रांनो, आपलं गोलकीपर इकडे असा. बसलो टाम मग काय वाटतंय? काय नाही, मस्त मॅचेचा आनंद घेतात आपली पोरं सगळे. काय वाटतं मग तुम्हाला? मला असं वाटतं काही असू दे, पण जेव्हा FIFA World Cup तेव्हा हीच टीम तुम्हाला वरना गेलो काय ना विषय नाही. जवळ वरना गेलो. जवा रोहित, गोलकीपर रोहित, जोरात मार. नागवेकर कोण मारता? फॉरवर्ड पेंदा लाव खडूस. खडा जाऊ द्या. पेंदा शाबास. पेंदा जोरात. कडक. शाबास. पेंदो
काय केल्यान वाट लावल्यान गेल्या वर्षी तो मेला अरे गोल मारल्या काय सांगतलं मेला गोळी खाऊ गया लाईन मग काय आधी लाईन लाईन काय ती आणि वहिनाला काही गोष्ट ठेव मार मार मजा आया और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं सांगा निलय कॉर्नर बघ बोलून मारता शाबास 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 वेल प्ले ना धुमशान कडक तर दोघांचे पण मित्रांनो दोन टीमीचे एक पॉईंट झालो एक गोल झालेलो असा तर आता बघूया पावसानं जरासं काळोख केल्यानं काय करतात बघूया काय आला हाफ टाइम सगळे चालले आतमध्ये होत पँकी काय एक मारा संवाद आता दोन होतात 2 गोलकीपर काय यार काय
काय टेनिस क्रिकेट चंद्रू जाधव फॉर्मल मध्ये खेळतो उत्कृष्ट दर्जेदार खेळाडू केलेला यापुढे हाफ टाइम नंतर पुढे बघा एक गोल मारणार सिंधुदुर्गातलो भावेश पवार तर मित्रांनो टाइम अप झाल्यानंतर पुन्हा एकदा गेम सुरू बघूया. अजून लाव गोलीच्या पाठी तर आपला आता गोलकीपर ह्या साईडला आहे. शबाश रत्ना शबाश. टाइम झालो खया 15 मिनिट आमचा माहिती आहे 15 मिनिटं 10 मिनिटं पण होत नाही 9 हे पण 10 मिनिटं आता होतं. तू नाही लावलं काय आहे काय करता तो 15 काय केला आतमध्ये जाऊ का आम्हाला वाटलं गोल होता कारण चंद्राने उडवलं पण त्या व्यक्तीने गोल दिला ना आम्ही परत आलो. आता काय संदेश? आता होतली पेनल्टी आहे किती चान्स होते काय माहित नाही पण जो जास्त गोल मारी ती टीम जिंकली म्हणजे सेम झालेले आहेत पॉईंट दोन टीमचे आपल्या टीमचे आणि त्यांच्या टीमचे. हो आपल्या टीमच्या त्यांच्या टीमचे. ठीक आहे चल. आपलं गोलकीपर बघा रोहित समोरच तुमका दिसता 7 फूट उंचीचो फक्त रोहित आडव गयो बॉल तुला बॉल तुला आमच्याकडे बॉल आहे तुला 100% आमका पळा काय रोहित कमॉन रोहित कमॉन शाबाश रोहित. असं करा असं आई
गेलो फॉल आम्ही गेलो. आमचं एक पॉईंट आपण आपलं एक गोल मारला ना त्यांच्याने. मारले नाही त्याचं लीड त्यांच्याकडे आता. हा लीड त्यांना भेटलं. आता बघूया आप लोगों ना सी मिळला हे सल्लू पाटील. चंद्रमार सी अडवल्याने सी मिळला आईचा घो मला उंचच मारूचं होतं. परत एकदा रोहित किती चान्स होत काय माहिती किती आहेत. अंड्या चान्स किती होत 5 किती चला पुढचं चला शी रे डाय मारू काही रे डाय मारत नाही रे डाय शिवाय बॉल अडूच शकत नाही. दोन मेला तन्या मार तन्या उडव जाऊ गो एक बसागो अजून एक बसागो रोहित हडव रोहित शाबास तन्या शाबास. 1-2 त्यांच्याकडे एक जास्त म्हणून ते विदाउट टेन्शन. शाबास रोहित. बोला नको रे मागना. वरनं गेलो 100%. बिंदास घुसव. सरीले बघ एक अडवचा रोहित एकच रोहित अडव बिंदास रोहित शी मारूच बाई ना एक मारूच बाई ना शी आडाचं होतो रे. 3-2 झाले हो अडवले नाही. कोण काय एकच अडवला. त्यांचं एक बाद गेलो ना बरोबर. मारूचा बाई ना मी तो मारता वरना मारता नाही या 5 होत ना. किती आले मित्या शाबास मित्या. बसलो बाई ना बॉल माझ्या काय एक आठवड्यात बरोबर जाऊ भैया एक आठवड्यात किती होते 3 झाले. मग एक अडवल्यानंतर आपण जातला रोहित लास्ट बिंदास डायमर शबास आता काय करा हा
कोण भाई आपले 3 झाले ना. आपले 3 त्यांचे 4. मारूचा लास्ट हो. ये उठ. चला मार. ये झाला भाई ना गेला घरात. चला आता जोरात मारल्या रे. चला घरा गोट्यानी खेळ्या. तर मित्रांनो इला बघा आमची टीम हरली एका कारणामुळे. शेवटचं गोल मारले नाही त्यांच्यानी. आणि आमचं रोहित गोलकीपर होतो त्यांनी जराशी चुका केल्या भरपूर. 2-3 वेळा त्यांनी अडवलं नाही. तर चला मग शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. व्हिडिओ लाईक कमेंट करा शेअर करा. मग येणाऱ्या लवकरच भेटा नवीन व्हिडिओत. तोपर्यंत रोजच्या प्रमाणे टाटा आणि बाय. उद्या परत मॅच उद्या पण आमची टीम तेव्हा आम्ही नसतं. चला बाय.